TennisCricket.in, India's first tennis ball cricket website. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। धारण करतोय पेच पाहायला मिळालं तुषार बर्गी यावेळी सफल होऊन चांगला फटका आहे फाइंड लेग क्लिअर करत असताना या मॅचचा पहिला खणखणीत चौकार ज्या खेळाडूने इम्प्रेस केलाय यावेळेस फटका चांगला आहे टाइमिंग देखील बेमिसाल चौकारानंतर येतोय खणखणीत दणदणीत षटकार व्हाट अ शॉट मिड विकेट आणि मिड ऑन लॉन्ग ऑफ हे रीजन आहेत ते स्ट्रॉंग रीजन आहेत आणि याच रीजन मध्ये मोठे फटके खेळण्यासाठी जाणला जातोय वाईड इश लॉन्ग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर फलंदाज भावेश नाईकच्या बॅटमधून येतोय षटकार बजावली असा गुणवान खेळाडू आहे यावेळेस फटका चांगला ओ माय गॉड व्हाट अ शॉट शॉट ऑफ द मॅच शॉट ऑफ द डे लाजवाब स्ट्रोक भावेश नाईकच्या बॅट मधून आणि हॅरीच्या स्टाईल मध्ये येतो एक खणखणीत षटकार साठी कार्यरत आहेत खूप चांगली आदा डान्सिंग अंपायर यावेळेस पा फटका चांगला आहे लॉंग ऑन ला क्लिअर करतोय वा खूप चांगला मॅच मध्ये चार षटकार ठोकलेत भावेश नाईकनं टीमची धावसंख्या 39-39 यावेळेस पा मिड विकेटला मात्र फेकून दिलाय ठोकलाय बॅक टू बॅक लागोपाठचा दुसरा भावेश नाईकच्या बॅट मधून इट्स अ ह्यूज सिक्स षटकार वन लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट यावेळेस पास स्विच इट वा तुम्ही फटका पाहू शकाल प्रेक्षकांना तल्लीन करणारा लागोपाठचा तिसरा भावेश नाईकच्या बॅट मधून षटकार आता कोणी जरी असले तर षटकारांची हॅट्रिक असं म्हटलं असतं परंतु मित्रांनो क्रिकेटमध्ये षटकारांची हॅट्रिक नसते लागोपाठचा तिसरा षटकार असा उल्लेख त्याला करायचा असतो भावेश नाईकच्या बॅटमधून आता 15 बॉलमध्ये त्याच्या 41 धावा झालेल्या आहेत आणि टीमची धावसंख्या 51-3 विकेटचं नुकसान आणखीन एक चांगला फटका परंतु पहा बॉल चाललाय लॉंग ऑफला बाउंड्री लाईनच्या बाहेर लागोपाठचा चौथा असा ट्रॅक चेंज केला होता मित्रांनो इंग्लंडच्या स्टुअर्ट ब्रॉडनं युवराज सिंगच्या अगेन्स्ट परंतु त्याचा परिणाम कुठलाही झाला नाही तसाच इथे होतोय अतुल चव्हाणनं ट्रॅक चेंज केलं तीन षटकार मारल्यानंतर तरीसुद्धा भावेश नाईक तुटून पडलाय व्हॉट अ बॅटिंग बॉटम एंडचा खूप चांगला वापर अगदी तसाच खेळ सुरू आहे भावेश नाईकचा अमित नाईक पहिलाच बॉल बॅकची कट घेतल्यानंतर विकेट किपरच्या पाठीमागे एकदा जोरदार टाळ्या भावेश नाईकसाठी स्पर्धेतली ही दुसरी 50 पहिली 50 मयुरेश म्हात्रे कोपरखेरनेच्या टीमच्या माध्यमातून लगवली गेली आणि ही दुसरी 50
आर्मी इलेवन धारावी टीम कडून भावेश नाईक न ठोकले. उमेश का मध्ये गोलंदाजी करत असताना पहिला बॉल, पहिलाच बॉल आपण जर पाहिलाय तर स्टंपवर मारा केला गेलाय. व्हाईटची दाद मागितली गेली होती पण अंपायरने कुठलाही इशारा केला नाही आणि त्या मातब्बर टीममध्ये चाललेली ही लढत. यावेळी फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, गती परिवर्तन, त्याखाली दीपक ठाकूर कॅच दोन तीन अटेम्प्ट मध्ये जेल करतोय आणि फलंदाजाला परतावा लागेल. शिवम पांडे देखील तंबूच्या आश्रयाला परतलाय. धक्का क्रमांक सहावा, सहा गडी बाद करण्यात तो यशस्वी देखील झालाय. इथे फटका जर पाहिला तर चेंडू जातोय लॉंग ऑफ रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक डीप मधून येईल तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि धावचीच्या स्वरूपात फलंदाजाला देखील परतावा लागेल. सातवा गडी बाद होतोय. एक काय हिम्मतला मात्र हात खोलावे लागतील. यावेळेस पुन्हा एकदा फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, त्याखाली दीपक ठाकूर पोचेल की काय आणि दुसरा झेल जिंकण्यात यशस्वी होतोय. तू चल मैं आया असंच काहीतरी चित्र पाहायला मिळतोय आणि 44 धावसंख्येवर आठवा गडी बाद होतोय. यावेळेस पहा ब्लाइंडर ब्लाइंडर खेळण्याचा प्रयत्न अवे फ्रॉम द बॉडी, फटल्यानंतर सरळ जातो विकेट किपरच्या हातामध्ये. खूप चांगली बॉलिंग त्याने आतापर्यंत पेश केली या मॅच मध्ये. यावेळेस पहा फटका फसलाय, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली खूप चांगला झेल धीरज बोईरनं पकडला आणि फलंदाज बाद होतोय कवलजीत सिंग रंधावा. दर्दी प्रेक्षक आहेत, प्रेक्षक आमचे या स्पर्धेचे केंद्रबिंदू आहात, तुम्ही आहात म्हणून ही स्पर्धा अगदी थाटामाटामध्ये आम्ही यशस्वी करू शकतोय. चेक